हॅलो फ्रेंड, आज आपण डिस्कस करणार आहोत ऑक्सिडाइजिंग आयन कुठला बघणार आहे, सोडियम डायक्रोमेट किंवा तुम्ही पोटॅशियम डायक्रोमेट, या दोघी कंडिशन दिलेल्या असतील रिॲक्शन मेकॅनिझममध्ये. दोघांचा यूज सेम आहे, काहीच फरक नाही आहे. जर फक्त एवढंच आहे की जो सोडियम हा आहे तुमचा, तो इझिली सोल्युबल, म्हणजे मोर टाईम सोल्युबल टू दी पोटॅशियमपेक्षा. ओके, दोघांचं सेमच आहे, सेमच टाईप नाही, हे दोघंही ऑक्सिडाइज होतात. ओके, जसं आपण आता एक्झाम्पल बघून घेऊ. सपोज तुम्हाला एक्झाम्पल दिलं असेल, कुठल्याही दिवशी आता सेकंडरी अल्कोहोल घेऊन घेणार आपण, देन कंडिशन दिली असेल तुम्हाला Na2Cr2O7H2SO4 किंवा K2Cr2O7. ओके, म्हणजे पोटॅशियम डायक्रोमेट दिलं असेल, देन फायनल प्रोडक्ट तुम्हाला कुठला मिळणार आहे, किटनिक मिळणार आहे. ओके, आता जस काय होणार आहे, त्या दोघांचा यूज एकसारखा आहे, देन ही कंडिशन देऊ शकतात किंवा ही कंडिशन देऊ शकतात. ओके, जसं मेकॅनिझम बघून घेणार आपण. आता बघा, फर्स्ट कंडिशनमध्ये काय दिलं आहे तुम्हाला, Na2Cr2O7 किंवा K2O Cr2O7 दिलं आहे. देन आपण फक्त त्याचा सिम्प्लिफाय फर्स्ट स्टेपमध्ये काय करणार, Cr2O7 दिले. ओके, O7 काउंट इज ऑक्सिजन Na+. ओके, देन Na+ ऑक्सिजन काउंट करा, 1 2 3 4 5 6 7. ओके, जर सपोज तुम्हाला जर पोटॅशियम दिलं असेल तर फक्त इथं K करा बस, बाकी सेम करायचं आहे. देन तुम्हाला कंडिशन दिली H2SO4, ठीक आहे ना. जस्ट H2SO4चं मी स्ट्रक्चर लिहून घेते. ओके, सिम्प्लिफाय आपण याला मॉडिफिकेशन असंच करणार. देन बघा, सिम्पल काय होणार, हा ॲबस्ट्रॅक्ट दी प्रोटॉन करेल लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन, आणि हा बॉन्ड इथून हा ग्रुप लिव आउट होऊन जाईल. ठीक आहे, देन तुम्हाला काय मिळेल, फर्स्ट स्ट्रक्चर कसं मिळेल, इथं OH जॉईन होऊन जाईल. ठीक आहे, आणि अदर काय होईल, हा SO3H एका हायड्रो याच्यासोबत जॉईन होईल. ठीक आहे, SO3H दिलं आहे, मी जस्ट राईट डाऊन करून घेते, OH. ओके, बघा किती येतं ऑक्सिजन, 4 आहेत, 1 2 3 4. ओके, आणि एक हायड्रोजन. ठीक आहे, आता नेक्स्ट कंडिशनला काय होईल, हा ऑक्सिजन आहे हायड्रोजनला, इथून बॉन्ड ब्रेक होऊन जाईल. तर तुम्हाला काय मिळणार आहे, सिम्पल एक तुमचा कुठला ग्रुप मिळणार, हा Na2SO4 मिळेल. ओके, हा लिव आउट झालेला ग्रुप, हे Na2 2 आणि SO4. ओके, आणि एक कुठला मिळणार आहे, H2Cr2O7. आपल्याला याचीच रिॲक्शन करायची. ओके, याच्यासोबतच आपल्याला कम्प्लीट रिॲक्शन करायची. बघा कसं काय, हायड्रोजन OH झालं, हे टू टाईप ऑफ द हायड्रोजन, OH Cr2 किती आहे, 2 आहेत, आणि ऑक्सिजन किती आहे, 7 आहेत. ओके, सिम्पल एवढंच आहे. जसं आता आपण सेकंड स्टेपमध्ये काय करणार, याला मॉडिफिकेशन करून ह्या रिॲक्शनमध्ये सेकंडरी अल्कोहोलमध्ये यूज करणार आहे. जसं मी आता राईट डाऊन करून घेते, हा सेकंडरी अल्कोहोल आहे, आणि तुम्हाला त्याची रिॲक्शन कशासोबत करायची आहे, H2Cr2O7 सोबत करायची. ठीक आहे, ऑक्सिजन Cr2O7. ठीक आहे, देन लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन ह्या कार्बन ग्रुपवर अटॅक होतील, आणि हा बॉन्ड सिम्पली ब्रेकडाऊन होईल. ओके, पाय बॉन्ड ब्रेकडाऊन होईल, देन सिम्पल अटॅकिंग होईल, हा पॉझिटिव्ह झाला OH, आणि देन Cr ला अटॅक आहे, O निगेटिव्ह, डबल बॉन्ड OH OCr. इथपर्यंत क्लिअर झालं. नेक्स्ट कंडिशनला काय होईल, जेव्हा हा डबल बॉन्ड फॉर्मेशन करेल, इथून हा ग्रुप लिव आउट होऊन जाईल, देन काय म्हणणार तुम्हाला, OH Cr, डबल बॉन्ड झाला आहे, हा डबल बॉन्ड O आणि हा OH, सिम्पल. देन नेक्स्ट कंडिशनला हा ग्रुप जो लिव आउट झालेला आहे, OCr OH डबल बॉन्ड O. ठीक आहे, हा काय करेल, इथला जो हायड्रोजन आहे तो ॲबस्ट्रॅक्ट करून घेईल, लिव आउट झालेला ग्रुप ॲबस्ट्रॅक्ट दे हायड्रोजन, डबल बॉन्ड फॉर्मेशन, आणि हा ग्रुप इथून लिव आउट होऊन जाईल. ठीक आहे, प्लीज कॉन्सन्ट्रेट ना, बघा बघा काय हो झालं आहे, आता इथं डबल बॉन्ड O झालेला आहे, OH. ओके, आणि हा ग्रुप तुमचा लिव आउट झालेला आहे, बघा OH डबल बॉन्ड O, आता हा निगेटिव्ह झाला. ठीक आहे, देन काय करेल, हा नेक्स्ट कंडिशनला इथला हायड्रोजन ॲबस्ट्रॅक्ट करून घेईल. ओके, सिम्पल,
आणि हा बॉन्ड ब्रेक होईल ऑक्सिजन आणि हायड्रोजनमधला. देन काय मिळणार तुम्हाला, वन ऑफ द किटोनिक ग्रुप मिळाला आणि अनादर ऑफ द कुठला मिळाला, सी आर. मी फक्त सिम्प्लिफाय लिहिते, जसं जो ग्रुप आपल्याला मिळाला आहे तोच लिहिला आहे मी. बघा हायड्रोजन इथं जॉईन झाला, देन आणखी एक ग्रुप निघाला आहे आपला, हा एक ग्रुप निघाला आहे बघा, तोही मी राईट डाऊन करून घेते. सी आर डबल बॉन्ड ओ ओ एच आणि ओ एच हे आपले लिओड झालेले ग्रुप आहेत. हा आपल्याला फायनल प्रोडक्ट मिळाला. ठीक आहे, तुम्हाला किटोनिको ग्रुप पाहिजे होते ना. देन अदर एक्झाम्पल बघून घेऊ, नाही तुम्हाला इझिली लक्षात येईल. आता सपोज तुम्हाला दिला असेल, कुठलाही ग्रुप घ्या असं काय नाही. देन सिम्पल तुम्हाला फक्त फर्स्ट कंडिशन काय करायचं आहे, लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन ऑक्सिजनचे कार्बोनियल ग्रुपवर अटॅकिंग करायचं आहे. ठीक आहे, आता जस्ट कंडिशन दिली तुम्हाला, आपण हे तुम्हाला सगळ्या ठिकाणी सेमच करायचं आहे. जसं एक्झाम्पल दिलं असेल आणि तुम्हाला कंडिशन दिली असेल के टू सी आर टू ओ सेवन अथवा एन ए टू सी आर टू ओ सेवन देन एच टू एस ओ फोर दिला असेल, फक्त मी इथं डायरेक्ट मेकॅनिझम करते, तुम्हाला करून दाखवलं मी मगाशी, सेम तसंच करायचं आहे. आणि आपण ही स्टेप मेकॅनिझममध्ये लिहितो आहे. ओके, जसं तुम्हाला कसं एक्झाम्पल दिलं असेल मी इथंच राऊन करून दाखवते. ओ ए दिला असेल एन ए टू सी आर टू ओ सेवन एन एच टू एस ओ फोर दिला असेल आणि फायनल प्रोडक्ट कुठला असेल मग मिळेल तुम्हाला, किटोनिक ग्रुप मिळेल ना. देन बघा आता जस्ट तुम्हाला हे एक्झाम्पल दिलं आहे आणि मी हे मेकॅनिझम करते. ओके, सिम्पल लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन ह्या कार्बन ग्रुपवर अटॅक होतील, हा बॉन्ड ब्रेक होईल. देन तुम्हाला काय म्हणेल, हा ओ एच पॉझिटिव्ह झाला, देन सी आर ओ निगेटिव्ह डबल बॉन्ड ओ ओ एच ओ, बाकीचा ॲज इट इज लावायचा आहे ग्रुप, बाकी ठिकाणी काय करायचं. इथे डबल बॉन्ड फॉर्मेशन रिफॉर्मेशन होणार तेव्हा हा बॉन्ड ऑक्सिजनचा ब्रेकडाऊन होईल आणि हा ग्रुप लिव आउट होऊन जाईल सिम्पली. ओके, देन नेक्स्ट कंडिशनला काय म्हणेल, ओके सी आर डबल बॉन्ड ओ डबल बॉन्ड ओ ओ एच, इथपर्यंत क्लिअर झालं तुमचा हा ग्रुप जो लिव आउट झालेला आहे आपला सी आर. सिम्पल काय करेल, ह्या हायड्रोजनला ॲबस्ट्रॅक्ट करून घेईल. ओके, इथला जो हायड्रोजन येईल म्हणजे तो इथं डबल बॉन्ड फॉर्मेशन करेल आणि इथला ग्रुप लिव आउट होऊन जाईल. काय करेल, हा ऑक्सिजन सांगते मी इथं ॲबस्ट्रॅक्ट दी प्रोटॉन, इथं डबल बॉन्ड फॉर्मेशन होईल, हा ग्रुप लिव आउट होऊन जाईल. प्लीज केअरफुली बघा, एवढं काहीच नाही ह्या रिॲक्शनमध्ये, सिम्पली इथून ब्रेकडाऊन होणे, इथं डबल बॉन्ड फॉर्मेशन झाला आहे बघा, हा पॉझिटिव्ह झाला, देन सी आर ओ ओ एच हा निगेटिव्ह. इथपर्यंत क्लिअर झालं, नेक्स्ट कंडिशन करणे, ॲबस्ट्रॅक्ट द प्रोटॉन ऑक्सिजन आणि हायड्रोजनचा बॉन्ड ब्रेक झाला. देन फायनल प्रोडक्ट काय मिळाला तुम्हाला, वन ऑफ द किटोनिक ग्रुप, किटोनिक ग्रुप पाहिजे होता. देन सेकंड ऑफ द ओ एच, देन हायड्रोजन. ओके, हा बघा हायड्रोजन घेतला आहे आणि अदर ग्रुप कुठला निघाला आहे, हा एक ग्रुप लिव आउट झालेला आहे ना, सी आर डबल बॉन्ड सी आर ओ एच ओ एच ओ निगेटिव्ह आणि हे हायड्रोजनला ॲबस्ट्रॅक्ट केलं आहे बघा ओ एच ओ आणि हायड्रोजन, हे तुमचे टू टाईप ऑफ द ग्रुप आणि हा तुमचा किटोनिक ग्रुप. एवढं दिले, कुठलीही रिॲक्शन आली तरी सिम्प्लिफाय तुम्हाला काय करायचं आहे, जस कुठलाही अल्कोहोल ग्रुप दिलेला असेल त्याची रिॲक्शन फक्त के टू सी आर टू ओ सेवन किंवा एन ए टू सी आर टू ओ सेवन सोबत करायचं आहे. सेम दोघांचं मेकॅनिझम सेम आहे, फक्त तुम्हाला कंडिशन जशी दिली असेल ना प्लीज मेकॅनिझममध्ये तसंच लिहा. जर तुम्हाला के टू सी आर टू ओ सेवन दिला असेल तर के लिहा इथं, पोटॅशियम लिहा, आणि जर तुम्ही एन ए टू सी आर टू ओ सेवन दिला असेल तर एन ए लिहा. ओके, बाकी सेम आहे, काहीच फरक नाही. देन नेक्स्ट कंडिशन काय होईल, सिम्पली हायड्रोजन ॲबस्ट्रॅक्ट करेल, एच टू एस ओ फोर सोबत दिलेली असेल ना रिॲक्शन, देन एच टू एस ओ फोर कसं होईल, फर्स्ट तो प्रोटोनेशन करेल. ओके, हा प्रोटॉन ॲबस्ट्रॅक्ट करून घेईल, देन हा ग्रुप लिव आउट होऊन जाईल तुमचा जो एस ओ थ्री एच चा आहे. देन सेकंड काय होईल, जो अनादर ऑक्सिजन असेल तो एका हायड्रोजनला ॲबस्ट्रॅक्ट करून घेईल. देन लिव आउट झालेला ग्रुप कुठला असेल तुमचा, एक एन ओ टू सी आर टू ओ एन ए टू एस ओ फोर असेल एक ग्रुप, इथला हा एवढा लिव आउट झालेला बघा हा निघालेला, आणि एक कुठला असेल एच टू, हे टू टाईप ऑफ द हायड्रोजन, एच टू सी आर टू ओ सेवन असेल, आणि तुम्हाला फक्त याच्यासोबतच रिॲक्शन करायची पूर्ण ग्रुपची. ओके, देन सिम्पली काय होईल, एक अल्कोहोल दिलेला असेल तुम्हाला, सेकंडरी अल्कोहोल दिला असेल कारण टू कार्बनला ऑक्सिजन अटॅच आहे ना, देन सेकंडरी अल्कोहोल सिम्पली तुम्हाला काय क्रोमेनो अटॅक करायचं आहे, बॉन्ड ब्रेकिंग होईल. बॉन्ड ब्रेकिंग झाल्यानंतर जेव्हा तो रिफॉर्मेशन करेल तेव्हा तुमचा हा जो अनादर ग्रुप असेल तो लिव आउट होऊन जाईल,
तो लिआउट झाल्यानंतर तो काय करेल, सिम्प्लिफाय काय करेल, या इथल्या हायड्रोजनला ॲबस्ट्रॅक्ट करेल, इथं डबल बॉम्ब फॉर्मेशन करेल. देन सायमल्टेनियसली तुमचा क्रोमियन, अनादर जो राहिलेला क्रोमियन तो लिआउट होऊन जाईल. ओके, जो लिआउट झालेला ग्रुप आहे क्रोमियमचा, देन तो सिम्पली इथं हायड्रोजन ॲबस्ट्रॅक्ट करेल, इथं ऑक्सिजन आणि हायड्रोजनमधला बॉन्ड ब्रेकिंग होईल. ते तुम्हाला एक किटोन मिळेल, एक हा ग्रुप मिळेल क्रोमियमचा आणि एक अनादर हा ग्रुप मिळणार आहे. ओके, देन तुम्हाला हा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच वॉचिंग दिस व्हिडिओ.